या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। कोल्हापुरात शांतता प्रस्थापित झाली पाहिजे, राज्य सरकारचं हे कर्तव्य असं विधान राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारांनी केलंय। आर्यन खान ड्रग्ज प्रकरणी एनसीबीचे विभागीय माजी संचालक समीर वानखेडे यांची सीबीआय चौकशी सुरू आहे। दरम्यान त्यांना 23 जूनपर्यंत अटक न करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिले आहेत। ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी औरंगजेबच्या मुद्द्यावरून भाजपवरती टीका केली आहे, तसंच देवेंद्र फडणवीस यांनाही लक्ष्य केलंय। त्यानंतर संजय राऊत हा भांडूपचा देवाना नाही अशी टीका नितेश राणेंनी केली आहे। सावंतवाडीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बाळासाहेब ठाकरे दवाखान्याचा शुभारंभ करण्यात आला, परंतु या दवाखाना बंद असल्याचे दिसून येत आहे। अद्याप दवाखान्यासाठी डॉक्टरांची नेमणूक केली नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे। दरवर्षी सामान्यपणे 1 जून रोजी केरळमध्ये दाखल होणारा मान्सून यंदा 8 जूनला मान्सून केरळात दाखल झाला आहे। म्हणजे यावर्षी मान्सूनला केरळात दाखल व्हायला तब्बल 8 दिवस उशीर झाला आहे। अकोला शहरातील दंगल प्रकरणाची मुंबई एटीएसकडून गोपनीय पद्धतीने चौकशी करण्यात आली आहे। त्याचा अहवाल शासनाकडे सादर करण्यात येणार असल्याची माहिती आहे। त्या अहवालावरून दोषींवरती कारवाई करण्याची शक्यता आहे। भाजपने मिशन लोकसभा आणि विधानसभेची जोरदार तयारी सुरू केली आहे। महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख जाहीर करण्यात आले आहे। विनय सहस्त्रबुद्धे यांना ठाणे, मुरलीधर मोहोळ यांना पुणे, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ओएसडी सुमित वानखेडे यांना वर्धा लोकसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख म्हणून नेमण्यात आला आहे। कुडा नगरपंचायतच्या नगराध्यक्ष आफरीन करोल यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं। दरम्यान कुडा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी पुन्हा निवडणूक लागली असून 12 जून ते 16 जून असा निवडणुकीचा कार्यक्रम असणार आहे। याबाबत 7 जून रोजी जिल्हाधिकारी यांनी आदेश काढले आहेत। मुंबई नाशिक महामार्गावरती कसारा घाटातील एका हॉटेलसमोर आज पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला। एका कंटेनरने पिकअप आणि ओमनी कारसह पादचाऱ्यांना धडक दिली। यावेळी पायी जाणाऱ्या 2 जैन महिला साध्वींचा अपघातात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे। गुन्हेगारी प्रवृत्तीच्या तरुणाने वस्तीत राहणाऱ्या तरुणीचे अपहरण करून वर्धा शहरात नेलं। तिथे एका खोलीत कोंबून तिच्यावरती सलग 3 दिवस बलात्कार केला। विरोध केला असता त्याने तिला मारहाणीची धमकी दिली। नागपूरला परतल्यावर पीडितेने यावेळी पोलिसात तक्रार केली। पोलिसांनी गुन्हा नोंदवून आरोपी तरुणाला अटक केली आहे। सनी देओल आणि अमिषा पटेल यांचा गदर 2 चित्रपट ऑगस्ट महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे। तब्बल 22 वर्षांनी ही जोडी सिक्वेलच्या माध्यमातून पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावरती परतणार आहे, पण चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच वाद सुरू झाला आहे। नागपूरमध्ये गेल्या 5 महिन्यात शहरातून बेपत्ता झालेल्या 150 अल्पवयीन मुलींचा गुन्हे शाखेने शोध घेऊन त्यांना पालकांच्या स्वाधीन केला आहे। मेक्सिको शहरात मंगळवारी 8 तरुण कामगारांचे मृतदेह सापडले। हे कामगार एका वादग्रस्त अंमली पदार्थ व्यापाराद्वारे संचलित कॉल सेंटरमध्ये कामाला होते। कॉल सेंटर विशेष करून अमेरिकी नागरिकांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करत होते। श्री क्षेत्र जेजुरी येथील खंडोबा गडाचा कारभार पाहणाऱ्या विश्वस्त मंडळावरती 7 पैकी बाहेरील 5 विश्वस्त नेमल्याने सुरू असलेले आंदोलन स्थानिक 4 विश्वस्तांची नेमणूक करण्याच्या निर्णयानंतर मागे घेण्यात आले आहे। मार्चअखेर वितरणात 2000 रुपयांच्या 3.62 लाख कोटी रुपयांच्या नोटा होत्या। त्यातील 1.8 लाख कोटी रुपयांच्या नोटा बँकांमध्ये परत आलेल्या असल्याची माहिती रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी दिली आहे। नागपुरातील ज्येष्ठ पत्रकार अरुण पणशीकर यांचा आज संशयास्पदरित्या विहिरीत मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे। त्यांनी आत्महत्या केली की त्यांचा खून झाला याचा तपास पोलीस करत आहेत। रिझर्व्ह बँकेने जागतिक पातळीवरती भूराजकीय अस्थिरता, कोरोना महासाथ आणि वित्तीय बाजारातील वाढत्या अनिश्चिततेवरती उपाय म्हणून शाश्वत मूल्य असणाऱ्या सोन्याच्या साठ्यात असलेल्या 5 वर्षांच्या कालावधीत 40% वाढ केली आहे। समृद्धी महामार्गावरील अपघातांची मालिका संपता संपत नाही। दररोज होणाऱ्या अपघातांमुळे समृद्धी महामार्ग आता वाहन चालकांसाठी डोकेदुखी ठरू लागलाय। बोलेरोच्या चालकानं भरधाव वेगाने येऊन उभे असलेल्या ट्रकच्या पाठीमागील बाजूस जोराची धडक दिली। यात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे। ठाण्यातील चिरागनगर बौद्ध विहाराजवळील एका चाळीत एका 30 वर्षीय महिलेने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे। महिलेच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही। वर्तकनगर पोलीस ठाण्यात आत्महत्येची नोंद करण्यात आली आहे। विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित केलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सभेला दिव्यातील स्थानिकांची प्रचंड गर्दी उसळली होती। मात्र यावेळी एक दुर्घटना घडली असून एका 55 वर्षीय इसमाचा विजेचा तारेचा झटका लागून मृत्यू झाला आहे। राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत डेंग्यू आणि चिकनगुनिया या साथीच्या आजारांवरती 2 वर्षात नियंत्रण मिळवण्यात राज्य सरकारला यश आलं आहे। डेंग्यू आणि चिकनगुनिया दोन्ही साथींच्या आजारांमध्ये घट झाली आहे। त्याचप्रमाणे मृत्यूचेही प्रमाण घटल्याचं पाहायला मिळतं आहे।
आंबोलीची बदनामी होईल अशी खोटी दरोड्याची बातमी प्रसारित करणाऱ्यावरती चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी आंबोली ग्रामपंचायतने सावंतवाडी पोलीस निरीक्षकांकडे केली आहे. मे महिन्यात झालेल्या एका मृत्यू प्रकरणाला हत्येचं रूप देऊन त्यात माझं नाव गोवून मला भाजप प्रवेश करण्यासाठी दबाव आणला जात असल्याचा आरोप उल्हासनगरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे चिटणीस आणि माजी नगरसेवक भारत राजवानी उर्फ गंगोत्री यांनी केला आहे. पुणे महापालिकेच्या समाज विकास विभागात मासिक एकवट मानधन तत्वावरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्याबाबतचा आदेश नगरविकास विभागाकडून काढण्यात आला आहे. शिवफाटा येथील शेळ महापे रोड परिसरात रस्ता ओलांडताना एका 13 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.